नमस्कार मंडळी, तर आज मी बऱ्याच दिवसातून एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. होम रेमेडी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी काही तुळशीची पानं घेतली आहेत आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत आणि ती मी छोट्या कलबत्त्यामध्ये टाकून ती कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण टाकू शकता, जर तुम्ही जास्त पानं घेतली तर मिक्सरमध्ये सुद्धा ते बारीक होऊ शकतं. इथे मी थोडीशीच पानं घेतलेली म्हणून मी कलबत्त्यामध्ये घेतलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे आणि कलबत्त्या मध्ये ते छान कुटून घ्यायचं आहे. त्याचा रस निघाला पाहिजे, इतपत छान ते बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण छान बारीक फिरवून घेऊ शकता हे. आणि इथे बघू शकता तुम्ही, रस चांगला निघालेला आहे तुळशीच्या पानांचा. आणि मी हे आता चाळणीच्या साह्याने हे गाळून घेते आहे, म्हणजे त्याचा रस व्यवस्थितपणे निघेल. तर तुम्ही बघू शकता इथे रस निघालेला आहे. चमच्याने मी काढून पुन्हा एकदा व्यवस्थित तो रस दाबून घेते, म्हणजे जो रस त्या चोथ्यामध्ये उरला असेल तो पण निघून जाईल. आणि इथे मी असा रस काढून घेतला आहे याचा. आणि त्यानंतर आपल्याला हे बघा, इथे ज्यूस तयार आहे. आणि त्यानंतर आपल्याला अदरक जे आहे ते किसून घ्यायचं आहे. त्याचा पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने रस काढून घ्यायचा आहे. तर मी इथे अद्रक जास्त नाही घेतलं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे. आणि मी हे कपड्यामध्ये टाकून हे गाळून घेते आहे. याच्यातून पण हा बघा असा रस निघालेला आहे. थोडंसंच घेतलं आहे, जास्त रस घ्यायचा नाही आहे. आणि हे थोडंसं घेतल्यानंतर इथे मी एका चमच्यामध्ये एकच थेंब मध टाकते आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तुळशीचा रस आणि थोडंसं अद्रकचा रस. अद्रकचा रस मी अगदीच एक दोन थेंब घेतला आहे, कारण बाळ असल्यामुळे बाळाला कितपत तिखट सहन होईल त्यानुसार तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. तुळशीचा रस जास्त प्रमाणात घेतला तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही ते घेऊ शकता. पण अद्रकचा रस जो आहे तो कमी प्रमाणात घ्या, कारण बाळाला तिखट लागल्यामुळे बाळ ते पिणार नाही. आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेमेडी तुम्ही 7 महिन्यापुढील बाळासाठी देऊ शकता. एक चमचाभर, छोटा जो चमचा असतो तो चमचाभर तुम्ही हा रस बाळाला देऊ शकता. अगदीच गुणकारी असा औषधी रस आहे हा. याने नक्कीच सर्दी खोकला तापामध्ये फरक पडू शकतो आणि याच्यामुळे रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. आणि आता पावसाळा सुरू झाला आहे आणि लहान मुलांमध्ये आपल्याला सर्दी खोकला ताप हे जास्त प्रमाणात बघायला मिळतं, त्यामुळे ही रेमेडी नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय.